तर इथून खाली पासडची समाधी आहे. तिथल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली आजही चैतन्याचा ठेवा पायसा धरून आहे. आऊसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यावर नक्कीच तुम्हाला नवी उमेद मिळेल. काय झालं असेल, कसं झालं असेल, याचं नीट अवलोकन करा. नक्की परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. लोक तुम्हाला भांबावत राहतात, लोक तुम्हाला घाबरवत राहतात आणि म्हणून तुमची सतसत विवेक बुद्धी नष्ट होते. सुनबाई, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या माणसावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि मग काय तो निर्णय घ्या. बाबासाहेब, चूक झाली आमची. शंभूराज हे दिलेरखानाकडे गेले. सुनबाई, तुम्हाला काय वाटतं, ते खरंच इतके अविचारी आहे? ते आमच्यावर नाराज झाले असतील, आपल्या ह्या स्वराज्यावर नाराज झाले असतील. नाही, ते असं करण्यामागेही त्यांचा काहीतरी हेतू असेल, काहीतरी विचार असेल. आबासाहेब, त्यांचा एकच हेतू असणार. कोणता? उत्तर दिग्विजय. पूर्ण एपिसोड पहा झी फाईव्ह वर. नवीनच गोष्टी सुरू झाल्या. आता काय झालं थोरल्याबाई साहेब? सुनबाई कुलमुक्त्यार पदाचा त्याग करताय. का? त्यांनाच जाऊन विचारा. पण खरं सांगू का, वकूप नसताना अशी मोठी गोष्ट मिळाली ना की ती सांभाळताना तारेवरची कसरत होते. आम्ही समजलो नाही. कुलमुक्त्यार पद सांभाळताना रयतेला वेळ द्यावा लागला पण शंभूराजेंकडे दुर्लक्ष झालं. नाही हो, आम्हाला नाही वाटत असं काही झालं. आता तरी वाटू द्या. शंभूराजे गेले, मोगलांना जाऊन मिळाले. तुम्ही नाही काय म्हणताय, हे त्यांचं अपयशच आहे. अपयश पण आपल्या सगळ्यांच. यार, आम्हाला का ओढताय? आम्ही आधीपासून सांगत होतो, सावध व्हा, सावध व्हा. तेव्हाच ऐकलं असतं आणि सावध झाले असत्या तर मानहानी झाली नसती. पण आता काय, महाराजांनी घेतलं पद काढून, घेतले काढून शिक्के कट्या. घेतली ना घेतली, पण नामुष्की तर झालीच ना. वाईट झालं, सुनबाई एवढ्या धडपडल्या. पण थांबत्या बाई साहेब, अजूनही त्यांची बाजू घेऊ नका. बाजू घेऊ नका म्हणजे त्या कोणी परक्या आहेत का? थोरल्या बाई साहेब, आता तरी जरा वडीलकीच्या मायेने विचार करा. प्रसंग काय आलाय आपल्यावर. आपलं लेकरू निघून गेलं. सुनबाई धावत आल्या रायगडावर, घडला प्रसंग आपल्याला सांगितला, आपल्याला माहिती दिली, होरपडून निघाल्या त्या ह्यात. आणि तुम्ही असं तटस्थासारखं त्यांना धारेवर धरताय. कुठपर्यंत योग्य आहे? म्हणजे काय करावं? त्यांच्या पाठीवरनं मायेचा हात फिरवावा? हो, त्याचीच गरज आहे. आमच्याकडून ती अपेक्षा ठेवू नका. आम्हाला नाही जमत हा तुझा भाव, आणि स्वराज्याच्या तत्वात ते बसत सुद्धा नाही. अहो, मुलं आहेत ती आपली. त्यांना यातून बाहेर काढून आपण या संकटातून कसे बाहेर निघू हे बघा. सुनबाईंनी या पदाचा त्याग केला, त्या मागची त्यांची भावना लक्षात घ्या, त्यांना झालेलं दुःख बघा. एका बाजूला स्वराज्य तर दुसऱ्या बाजूला पती, एका बाजूला कर्तव्य तर दुसऱ्या बाजूला भावना, एका बाजूला मानहानी तर दुसऱ्या बाजूला पतीची काळजी. थोरल्या बाई साहेब, वैराच्या दारात येऊन उभा राहिलाय नवरा, काय करावं त्यांनी तुम्ही सांगा. शंभूराजे, शंभूराजे, तुमच्या मनातला उत्तर दिग्विजयाचा नकाशा आमच्या समोर आहे आणि हे ध्येय गाठण्यासाठी तुम्ही मात्र त्या मोगलांच्या छावणीत. तुमचा हेतू आमच्या समोर आहे, आपल्या स्वराज्याच्या विस्ताराचा विचार आमच्या समोर आहे. आणि तुम्ही शंभूराजे, तुम्ही आम्हाला हे सगळं सांगायला हवं होतं, आमच्याशी बोलायला हवं होतं.
पण तुम्ही निघून गेलात. लेकरा हे असलं कसलं धाडस रे. तुम्ही केवळ भावनेच्या भरात निघून गेला आणि तेही एकटेच. एका माणसाचं सैन्य आहेत ते. शिवबा मोठा पेच उभा राहिलाय ना, पुढे धास्तावला. हो साहेब, हो एकटे गेलेत ते दिलेरखानाच्या छावणीत. पहिल्यांदाच गेलेत का ते? साहेब दुसऱ्यांदा गेलेत ते. एकदा तुम्ही पाठवलं म्हणून गेले आणि दुसऱ्यांदा स्वतःहून गेले. तेव्हा एकटेच होते आणि आताही. पण असं वैराच्या गोटात जाणं बरं का? एकट्या माणसाचं सैन्य म्हणजे शंभू राजे असं आपणच त्यांच्यावरती बिंबवलंय, आपणच त्यांना शिकवलंय. एकट्या माणसाचं सैन्य म्हणून आपण त्यांना दिलेरखानाच्या छावणीत पाठवलं. तेव्हा ते गेले ते स्वराज्य राखण्यासाठी आणि आता गेले ते स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी. काय चुकलं त्यांचं? साहेब पण बंद दाराआड दिलेरखानाविषयी तुमची हीच राजनीती ठरली होती ना शिवबा? दिलेरखानाचे दोस्त बनून त्याला झुलट ठेवायचे. शंभूराजांनी हे काम अगदी चोखपणे पार पाडले. त्यांच्यावर आरोप झाले पण त्यांनी कुठेही त्याची वाच्यता होऊ दिली नाही. स्वराज्याशी ते किती एकनिष्ठ आहेत ते तुम्हीच बघा शिवबा. आम्हाला हे सगळं मान्य आहे औसा, पण तरीही आता त्यांनी जे केलं. काय केलं त्यांनी? ते तसेच करणार आहेत, तसेच आहेत ते. ज्वालामुखी सारखे भुई फाडून जमिनीच्या बाहेर येणारे. पिसाळलेल्या हत्तीचं गंडस्थळ फोडून त्यातून मोती बाहेर काढणारे. सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारे ते. हे तुम्हाला ठाऊक नाही शिवबा? तुमची नव्हती विजापूरमध्ये घुसमट झाली, त्या अजाण वयात मावळ पठारावर आलात. वडिलांचे बोट सोडलेत आणि स्वतःचे बोट कापून शिवपिंडावर रक्ताची धार धरली. तेच रक्त आहे शंभूराजांमध्ये शिवबा. ते गेले पण स्वराज्याच्या विस्तारासाठी. दादासाहेब, राणू अक्का किती काळजी घेता आमची. घ्यायलाच पाहिजे, दुसरा आहे तरी कोण इथे? आम्ही एक काम करतो, आमचा एक खास माणूस पाठवतो वाईला आणि दाजी साहेबांना बोलावून घेतो. बर, तुम्हाला आवडेल ते करावं आणि आवडेल ते खावं. खावं? इथे छावणीत काय मिळणार आहे? कोंबड, बोकड, पुलाव आणि बिर्याणी. मग तुमच्या राणू अक्का कशासाठी आहेत? आम्ही कालच आमचे विश्वासू माणसं शेतमाळ्यात पाठवली होती. शेतकऱ्यांकडून भाज्या मागवल्या आणि पीठही दळून घेतली. आता काय, आपलं आपण बनवायचं आणि आपलं आपण खायचं. बघू तरी आमच्या दादासाहेबांना आमच्या हातची निहारी आवडतीये का. चका जमलाय बे. आता आम्ही जाधव सरदारांना बोलवून घेतो. जरूर, तेही राहतील आपल्या बरोबर. झालीच तर मदतच होईल, नाही तर नको. लोक म्हणतील स्वतः गेले ते गेले दिलेरखानाकडं, बहिणीला आणि मेहुण्याला घेऊन गेले. दादासाहेब, लोक काय बोलायचं ते बोलू द्या, पण आम्हाला आणि आमच्या मालकांना तुमच्या मनीचा हेतू चांगलाच माहित आहे. आम्ही दोघे तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही लढा.
पूर्ण एपिसोड पहा सी फाइव वर।